आणि त्यावेळी कोविडचं सेशन चालू होतं 2020 ला. 6 महिने तर मी ट्युशन वगैरे नाही लावले, पण जानेवारी पासून विचार केला होता की ट्युशन वगैरे लावायचा, परीक्षा वगैरे होत नाही तर ट्युशन लावावं. पण असं वाटलं की ट्युशन या वयामध्ये लावलं तर माझ्या बरोबर यंगर्स मुलं असतील, आता तेवढं तर माहिती नसेल, तर मी त्यांच्यामध्ये अनकम्फर्टेबल, त्यावेळेस माझे 43 वर्ष होते, तर अनकम्फर्टेबल वाटेल की ते मुलं खूप फास्टली तर आन्सर देणार आणि मी मागे राहणार, कारण मला शून्यातून तयारी करायची. मला वर्णमाला विसरले होते, तुमचे व्याकरण तर अजिबात नाही माहिती, गणित नाही, गणित तर तसंच माझं तेवढं काही खास नव्हतं. तर मग असंच युट्यूब बघता बघता एकदा मला अनअकॅडमीची ऍड मिळाली, अनअकॅडमीची ऍड मिळाली, मग त्याचे सगळे बघितले की काय फीस आहे. तर त्यावेळेस एमपीएससीच क्लास चालायची, मतलब एमबीए नव्हतं आमच्या वेळेस. 2020 ऑगस्टला मी सबस्क्रिप्शन केलं होतं आणि 1 वर्षाचं आय थिंक 6,000 काहीतरी असं होतं. तर त्यावेळेस मी ते घेतलं, त्यावेळेस मग सुरुवातीला तर काही कळायचंच नाही. अनअकॅडमी, लेट्स क्रॅक इट.